जेवली गाई गाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण पायी कर्ज झालं वत डोई. हौशे अगे हौशे उठलं ग हौशे काल टेन्शन एवढं घेतलं घडणार होतो ना ग हौशे पैसा व्याजानं काढणार होतो ना ग हौशे तुला पाण्यानं मळवणार होतो ना ग हौशे नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे. ए बाबा अरे बस ग बस आता शांत हो हे बघ रडू नकच. आता दुसरी बायको करशील ना तिला कर की दागिनं. अव दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सखी बायको गेली. या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शंपो लावा. गार पाण्यानं आंघोळ झाला लई गरमाट होती तिला. अरे हौशे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोलला ग. तुला पावडर लाली आलो का ग हौशे तिरी भारी वाली आलो का ग हौशे तुला प्रभूची साडी आलो का ग हौशे तुला घ्यायला गाडी आलो का ग हौशे. अहो ए भाऊ अरे किती रडतोस रे बायकोसाठी हा. अरे तुझी हाऊस आहे ना मान की गाडी. अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सखी बायको गेली. दादा गेली माझी सखी बायको गेली. तू खरंच गेली का बरं मला वाटत नाही खरं. अगं नाही भरवसा तुझ्यावर किती रडू मी माझ्यावर. हौशे उठू नको बरं का मला लय गावात गटरची नाही आवडलं बघा. उघड्या डोळ्यानं बघती माझ्याकडं तिला पाहून माझं घर आलं याकडं. काय करू मी धडधड. हे बाबा घाबरायचं नाही हा. अरे मेलेली माणसं कधी उठतेत होय याला कुठला. अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा धीर धर. धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली. अहो गेली माझी सखी बायको गेली. दादा गेली माझी सखी बायको गेली. हौशे सपनात येऊ नको आणि मला हौशे जाऊ नको. मला झुरणीला लावू नको आणि त्या भटकत राहू नको. हौशे डायरेक्ट वर्गात जाऊ हौशे इथे कोण तुला भेटणार नाही ग हौशे. तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे. आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे. तुझ्या साऱ्या संगतीला देणार नाही. दादा ए दादा आता बस झालं लय वेळ झालं बघ. अरे सारे लोक खोळंबले पोटात आत पडले बघ. चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतोय येड्यावानी. चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी. अहो उचलानं लवकर कुणी मनाई केली आणि गेली माझी सखी बायको.